व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य व्यवसाय प्रशिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना काय आहे बघूया। विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग यांच्या मार्फत ही शिष्यवृत्ती दिली जाते। अनुसूचित जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांना आणि केंद्रीयकृत प्रवेशाद्वारे सरकारी आयटीआय आणि खाजगी आयटीआयमध्ये पीपीपी योजनेअंतर्गत जागांवर प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती प्रक्रिया। जर त्यांनी योजनेचे निकष पूर्ण केले तरच त्यांना फी प्रतिपूर्तीचा लाभ मिळेल। व्यावसायिक प्रशिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना ही केवळ गॅपराउंडसाठी असेल। त्यासाठी पात्रता एसएससी उत्तीर्ण आणि कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आणि एसएससी उत्तीर्ण आणि कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त ते 8 लाखापेक्षा कमी किंवा 100% कोर्स फी परत मिळेल। त्यानंतर एसएससी आणि उत्तीर्ण आणि कौटुंबिक उत्पन्न 8 लाखापर्यंत नंतर अभ्यासक्रमाची 100% प्रतिपूर्ती फी परत मिळेल। पुढील पात्रता असेल व्यवस्थापन कोटा, प्रवेशासाठी कोणतेही शुल्क प्रतिपूर्ती नाही, म्हणजेच मॅनेजमेंट कोटामधून आपली नियुक्ती झाली असेल तर आपणास फी परत मिळणार नाही। एकूण कौटुंबिक उत्पन्नाचा विचार केला जाईल, म्हणजेच आई आणि वडिलांचे एकत्रित उत्पन्न। त्यानंतर उमेदवाराने यापूर्वी कोणताही लाभ घेतला नसावा सरकारी किंवा खाजगी आयटीआयचा। उमेदवाराने राज्य केंद्र सरकार विभागाने प्रायोजित केलेल्या प्रशिक्षण कार्यक्रमाचा कोणताही लाभ घेतलेला नसावा। पात्रता पुढील प्रमाणे असेल, उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असणे गरजेचे आहे। त्यानंतर डीजीटी नवी दिल्ली यांचा मान्यताप्राप्त एनसीटी अभ्यासक्रम असावा। लाभ फक्त 2 मुलांना लागू असेल। उपस्थितीचे निकष अनिवार्य आहे। उमेदवाराने प्रत्येक सेमिस्टर वार्षिक परीक्षेला उपस्थित राहणे आवश्यक आहे। तसेच संस्था उमेदवारांची शैक्षणिक प्रगती जसे की गैरसमाधानकारक इत्यादी बाबत शिफारस करेल व एकात्मिक आदिवासी प्रकल्प विभाग त्यावर निर्णय घेईल। गैरवर्तणुकीमुळे शैक्षणिक वर्षात नापास उपस्थितीचे निकष पूर्ण न करणे आढळल्यास उमेदवार प्रतिपूर्तीसाठी पात्र होणार नाही। शासकीय जीआरनुसार आवश्यक कागदपत्रे पुढील प्रमाणे असणे आवश्यक आहे। 1 आधार कार्ड, शिधापत्रिका, त्यानंतर मार्कशीट, नूतनीकरणासाठी मागील वर्षाची गुणपत्रिका, अधिवास प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकाऱ्याचे उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र। अनुसूचित जाती प्रवर्ग यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांचा शासन निर्णय 1/8/19 निर्णयानुसार प्रशिक्षणार्थी उमेदवारांकरिता पात्रता निकष पुढील प्रमाणे। उमेदवार महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असणे आवश्यक आहे। मोबाईल नंबर आधार कार्डशी संलग्न जोडलेला असावा। आधार कार्ड आणि आधार कार्डशी संलग्न असलेला मोबाईल नंबर विद्यार्थ्यांच्या बँकेतील खात्याशी संलग्न किंवा जोडलेला असावा। उमेदवाराने पीपीपी आयएमसी अंतर्गत शासकीय अथवा खाजगी संस्थेत प्रवेश घेतलेला असावा। त्यानंतर असेल उमेदवार हा केवळ केंद्रीय प्रवेश पद्धतीने म्हणजे कॅप राऊंडने प्रवेशित झालेला असावा। उमेदवाराने प्रवेश घेतलेला व्यवसाय डीजीटी दिल्ली द्वारा मान्यताप्राप्त असावा। उमेदवाराकडे अनुसूचित जातीचे सक्षम प्राधिकाऱ्याचे जात प्रमाणपत्र असावे। उमेदवाराकडे मागील वर्षाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र असावे। उमेदवाराने यापूर्वी शासकीय अथवा खाजगी उपसंस्थेमध्ये कोणत्याही अभ्यासक्रमाचा लाभ घेतलेला नसावा। प्रशिक्षणार्थी उमेदवारांकरता पात्रता निकष आणखी पुढील प्रमाणे। उमेदवाराचे राज्य, केंद्र, स्थानिक स्वराज्य संस्था, कंपनी किंवा महामंडळाने पुरस्कृत केलेल्या प्रशिक्षणाचा कार्यक्रमाचा यापूर्वी लाभ घेतलेला नसावा। त्यानंतर उमेदवाराची उपस्थिती आधार संलग्नित बायोमेट्रिक उपस्थिती प्रणालीवर नोंदवणे आवश्यक राहील। एका कुटुंबातील केवळ पहिल्या 2 अपत्यापर्यंत हा लाभ मर्यादित असेल। उत्पन्नाचे निकष व लाभ। प्रस्तुत योजनेच्या लाभाकरिता ज्या अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्याचे कुटुंबाचे मागील वर्षातील एकत्रित वार्षिक उत्पन्न ₹8 लाखाच्या मर्यादेत आहे असे विद्यार्थी योजनेअंतर्गत व्यवसाय प्रशिक्षण शुल्क प्रतिपूर्तीच्या लाभास पात्र राहतील। यामध्ये ज्या अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांचे कुटुंबाचे मागील वर्षातील एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या मर्यादित आहेत त्यांना भारत सरकार मॅट्रिकतोर शिष्यवृत्ती योजनेचा लाभ देय होईल। तसेच केंद्र शासनाने सदर उत्पन्न मर्यादित भविष्यात बदल केल्यास त्याप्रमाणे उत्पन्नाच्या निकषातील बदल योजनेअंतर्गत लागू राहतील। विहित केलेल्या प्रशिक्षण शुल्काच्या रकमेची 100% प्रतिपूर्ती अनुज्ञ राहील। त्यासाठी आवश्यक दस्तऐवज असेल आधार कार्ड, रेशन कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्र 10वी 12वी इत्यादी, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, कॅप राऊंड अलॉटमेंट लेटर, प्रशिक्षण शुल्क भरल्याची पावती इत्यादी। प्रशिक्षणार्थी उमेदवाराकरिता पात्रता निकष, विशेष सूचना, संस्था व्यवस्थापन कोट्यातून म्हणजेच मॅनेजमेंट कोटा प्रवेशित झालेला उमेदवार
लाभास पात्र असणार नाही। खाली दिलेल्या लिंकवर म्हणजेच महाडीबीटी पोर्टलवर जाऊन आपण रजिस्ट्रेशन करून व्यवसाय शिक्षण प्रतिपूर्ती योजनेचा लाभ आपण घेऊ शकता व अर्ज सादर करू शकता। चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा। पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा।